नमस्कार, एस एस वाघमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला चिकन लिव्हर फ्राय दाखवणार आहे, म्हणजे चिकन कलेजी फ्राय। तर हे कमीत कमी साहित्यात कसं झटपट करता येईल ते मी तुम्हाला दाखवणार आहे। तर आपण आता ते बघून घेऊया। हे पाव किलो चिकन लिव्हर आहे। त्यात मी हा अर्धा लिंबाचा रस टाकते, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, 1 चमचा हा मालवणी मसाला आहे। तुम्ही मिरची पावडर पण वापरू शकता, पण तुम्ही जर लाल मिरची पावडर वापरणार आहात तर थोडासा गरम मसाला टाका, कारण की आम्ही मालवणी मसाल्यामध्ये आधीच बरंच काय काय गरम मसाल्याचे सामान वापरलेलं असतं। पाव छोटा चमचा हळद। आता या सगळ्यांना चांगलं आपण मिक्स करून घेऊया। हे आता आपण 15 ते 20 मिनिटं असंच सेट व्हायला देणार आहोत आणि नंतर मग पुढची प्रक्रिया आपण करू। एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, अजून 1 चमचा आपण घेणार आहोत रवा, 2 मोठे चमचे। याला मिक्स करून घेऊया आपण। आपण हे 15 ते 20 मिनिटं सेट करून ठेवलेलं, त्यामुळे हे मसाला आतपर्यंत याचा लागलेला आहे। मॅरिनेशन इम्पॉर्टंट असतं, त्याने अजून चवीत भर पडते, म्हणून तो आपण सेट करायला ठेवायचा। हे आपलं मिक्स करून झालं आहे। आता हे आपण फ्राय करायला घेऊया। कढई आपली तापली आहे, त्यात मी हा 1 मोठा चमचा तेल सोडते, 1 छोटा कांदा कापलेला, छोटा चमचा अद्रक लसूण पेस्ट, कांदा आपण चांगला फ्राय करून घेऊया। आपला कांदा आणि अद्रक लसणीचा कच्चेपणा घालवायचा आहे, म्हणून हे चांगला फ्राय करून घेऊया। जरासा मीठ, मसाला, थोडा मालवणी मसाला, थोडीशी हळद टाकली आपण हे सगळं मॅरिनेशनच्या वेळी टाकलेलं, त्यामुळे आता हे जराच घेतलेलं आहे याचं प्रमाण। हे आता चांगलं परतत आलंय। गॅस मीडियम ठेवलाय मी। यात आपण 1 चमचा तेल सोडत आहोत आणि आता हे मॅरिनेट केलेलं लिव्हर सोडणार आहोत। मिक्स करून घेऊया। हे आपण 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवणार आहोत झाकण ठेवून, आणि त्याच्यानंतर झाकण काढून आपण परत 5 मिनिटं शिजवणार आहोत। म्हणजे टोटल 10 मिनिटं आपण शिजवणार आहोत आणि अधूनमधून आपण हे थोडं मिक्स करत राहायचं आहे। 5 मिनिटं झालेले आहे, हे मी आता काढते। जरा आपण ढवळून घेऊया। मी मध्ये असं ढवळून घेत होती, हे छान असे क्रिस्पी होतात त्यात रवा आणि तांदळाचं पीठ वापरल्या कारणाने, आणि मॅरिनेशन झाल्यामुळे हे खूप टेस्टी लागतात। थोडं परतून घेऊया आपण, आणि आता स्लो फ्लेमवर आपल्याला शिजवायचं आहे हे 5 मिनिटं। बघा हे परतल्यावर किती सुंदर झाले आहेत, एकदम क्रिस्पी लागणार आहे ते। परतून झालेले आहेत। आता हे मी स्लो गॅसवर 5 मिनिटं ठेवणार आहे। यावेळी आपण झाकण नाही ठेवायचं, हे असंच 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे। हे चिकन लिव्हर रेडी झाले आहेत। आपल्याला टोटल 10 ते 12 मिनिटं लागली ते शिजवायला। चिकन लिव्हर फ्राय रेडी आहे। हे खूप क्रिस्पी आणि यम्मी झालेले आहे। तुम्हाला मी हे एकदम इझी आणि क्विक वेमध्ये दाखवलेलं आहे, तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि मला कळवा हे कसं होतं ते। आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। थँक्यू।